नमस्कार. विश्व कोंकणी यूट्यूब वाहिनीते सर्व वीक्षकांचं आत्मीय स्वागत. मी डॉक्टर विजयलक्ष्मी नायक. ग्राफिक डिझाईन म्हटल्यार बಣ್ಣ, आकार, चित्र आणि पद उपयोगिसोनो संवहन करूचे एक दृश्य रूप. विशेष होनो मुद्रण आणि डिजिटल माध्यम. ग्राफिक डिझायनर केले एक कंपनी नेतर जनांस ग्राहकांस अगत्यस अनुगुण होनो विविध तंत्रज्ञान अन्वयिसोनो एक उपयुक्त अर्थपूर्ण आणि क्रियाशील दृश्य सृष्टी करूचे हेंते काम. एक परिणामकारी ग्राफिक डिझाईन जनांस ग्राहकांस आकर्षणीय करून देवनो उत्पन्न मारुकट्टेस सुलभ करूनो यशस्वी व्यवहारस एक निर्णायक अंश होऊन असता. हैत ह्या स्पर्धात्मक प्रपंचांत ग्राफिक डिझाईन सकल क्षेत्रांत प्रभाव पडण्याचा. आयच्या ह्या वृत्ती प्रतिबिंब कार्यक्रमास मुख्य सोयरे होनो आमचे ಒಟ್ಟು श्री मधुसूदन प्रभू बजपाल, मार्केटिंग एक्झिक्युटिव्ह आणि ग्राफिक डिझायनर आमते स्टुडिओस आयनिसत हॅन्स ह्या कार्यक्रमाचं स्वागत आणि नमस्ते. नमस्ते. ಹೆಂಚೆ ಒಟ್ಟು ಬಲವತನ್ ಅದ್ದಿ ಹೆಂತೆ ಏಕ ಪರಿಚಯ ಅತ್ತ ಬಗುನ್ घेऊन येऊया. श्री मधुसूदन प्रभू बजपाल, मार्केटिंग एक्झिक्युटिव्ह आणि ग्राफिक डिझायनर. हे बजपाल नरीमगरू ग्राम, पुತ್ತೂರು तालुकाचे. ह्यांचे अण्णा बजपाल श्री शांताराम प्रभू आणि अम्मा श्रीमती शशिकला प्रभू. हिने NMAM इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी निट्टे इत्ತೆನ್ಸನು ಬ್ಯಾಚುಲರ್ ಆಫ್ ಇಂಜಿನಿಯರಿಂಗ್ ಇನ್ ಮೆಕ್ಯಾನಿಕಲ್ ಇಂಜಿನಿಯರಿಂಗ್ 2023 ಕೇಲೆನ. एडिशनली ग्राफिक डिझायनिंग विषयार सर्टिफिकेट कोर्स केलेन. प्रस्तुत होमेज इंडिया प्रायव्हेट लिमिटेड हेंतू मार्केटिंग एक्झिक्युटिव्ह होनो सेवा काम करीत असत. हॅन्स कंपनींत ब्रँडिंग, कंटेंट मार्केटिंग, डिजिटल मार्केटिंग, लीडिंग डिजिटल प्रोजेक्ट्स, कोलॅबोरेटिंग विथ क्रॉस फंक्शनल टीम्स, ऑप्टिमायझिंग प्रोडक्शन प्रोसेसेस असा जबाबदारी हेंचे दान आसा. हेंचे हव्यास सायकलिंग, बॅडमिंटन आणि वॉचिंग ॲनिम. मधुसूदन, तुमच्या लिखित इतार होते. प्रथम प्रश्न, तुम्ही मेकॅनिकल इंजिनियर केलंसो आणि जोतेस एडिशनली तुम्ही ग्राफिक डिझायनिंग कोर्स केलंसो. आता ह्या इंगड कोर्स, ह्या दोन कोर्स कसं एकच एक ಹೊಂದಿಕೆ होतासा आणि तुम्ही एक ग्राफिक डिझायनर कोर्स एक आयके करू म्हणताल, मुख्य कारण काय? ग्राफिक डिझायनिंग आणि मेकॅनिकल इंजिनियरिंग या कसे अलाइन होता ಅಂತಂದ್ರೆ मेकॅनिकल इंजिनियरिंग ಅಂತ एक सब्जेक्ट असता. मशीन डिझायनिंग आणि CAD ಅಂತ सांगतात, कॉम्प्युटर एडेड डिझायनिंग. त्यांतू काय असतं ಅಂತಂದ್ರೆ आमाचं एक केलं तर एक मशीन पार्ट, नाहीतर एक मशीन सांगत, एक नाहीतर एक मिक्सी सांग्या एक टाईप. ते कसं बिल्ड करायचे आणि सांगतात. नाहीतर एक कार असेंब्ली, एक कार करवायचे आहे त्यापूर आम्हाला शिकवून द्यायचं. त्यानंतर CAD ते एक सॉफ्टवेअर शिकवून दिले ना, आम्ही यूट्यूब बघून एक कार कसं डिझाईन करू होतो फ्रॉम स्क्रॅच, नाहीतर एक मशीन कसं डिझाईन करू होतो त्यापूर आम्ही शिकत होतो कॉलेजात असताना. तसं ते आमच्या कॉलेजात एक क्लब होतं, तेव्हा मी पार्टिसिपेट करीत होतो. त्या एक बॉडी डिझाईन करा एक मी शिकत होतो. त्यात टायमार ग्राफिक डिझायनिंगाच्या ಬಗ್ಗೆ कळलं. आधी स्कूलांत असताना कॉलेजात असताना माझ्या अप्पान मला एक लॅपटॉप घेऊन दिले, ते गेमिंग लॅपटॉप. त्या गेमिंग लॅपटॉप घेऊन त्यांचं फोटोशॉप इन्स्टॉल करवलं. प्रवीण चंद्र कलाई यांच्या घरात जाताना ते फोटोशॉप यूज करायचे बघत होतं. तिने फोटो काढले, चॅडवानचे फोटो लाईक वेडिंग फोटोज पुरा काढल्या, त्यांचं एडिट करीत होते. त्यांचं कळलं मला फोटोशॉपात फोटो एडिट करत होता. सिमिलर टू CAD ಅಂತ आम्ही मशीन डिझाईन करतो, फोटोशॉप ಅಂತ आम्ही माणसाच डिझाईन करतो. ओके. आता तुम्ही आता प्रवीणचंद्र नायक कलाई यांच्या ಬಗ್ಗೆ बोललो, ते आमच्या समाजात एक प्रसिद्ध छायाग्राहक फोटोग्राफर होय आणि ह्याच्याने अगदी ह्या आमच्या वेदिकेंतो ते त्यांचे अनुभव वाटवून दिसत. विशेष होऊन काय तर म्हटलं, श्री पूर्णानंद सेवा प्रतिष्ठान ते एक पदाधिकारी होणं होते आणि आमचे कार्यक्रमास भाग घेत होते. ಜೊತೆಸ್ एक ಕೊಡುಗೆ ದಾನಿ होते होय म्हणून आम्ही सांगू. ह्या संदर्भ रेष्ट पाहतो आम्ही. तिन्ही दिले आमच्या समाजास कोडिगे मस्त होते. ते मला मामा व्हायचे, ते एक सांगा मला हेमे होता. ओके. तसे त्यांच्या बघून मी शिकलो. तसंच शिकत माझे फेवरिझम ट्रान्सफर झाले ग्राफिक डिझायनिंगवर. की त्यांतलं त्यांचं मशीन होतं, त्या मशीन डिझाईन करत तर त्याचे एक लाईक
पॅरामीटर्स मस्त असतात. होय. ग्राफिक डिझायनिंग म्हटल्यार एक लाईक ह्युमन सायकोलॉजी अंडरस्टँड करणं, एक मनीस कसं थिंक करतो. आता एक मनशास एक एक आम्ही एक बघित असता, एक पोस्टर बघित असा नाहीतर एक पिक्चर बघित असा, त्या बघून कसं ते लेखून घेतात ते आम्ही एक टाईप आम्ही त्यांच्या मेंटॅलिटी आम्ही लेखून घेऊन त्याच्यावर डिझाईन करायचे आहे. मी एक टाईप एक ड्रॉइंग केल्या मी कम्प्युटरांत ड्रॉइंग केल्या मी होय. इमेज घेऊन त्या एक मला एक इंटरेस्ट आयला. त्यात कॉलेज टायमार फ्रीलान्सिंग पुरं करीत होतं. माझे डेली डे टू डे खर्चस पुरं पैसे गावत तसं मी बाईकस पुरा पेट्रोल घालवाय पुरं पैसे वयते सांगून मी कॉलेज ಅಂತ एक स्टार्टअप्स पुरं येत होतं आमच्या कॉलेज ಅಂತ लेक्चर्सचे PhD करवायटी एक स्टार्टअप पुरं करीत होते. त्याच पुरं मी प्रोजेक्ट करून देतो. तर शिकत शिकत माझे इंटरेस्ट मेकॅनिकल इंजिनिअरिंग आणि ग्राफिक डिझायनिंग गेले बिकॉज ऑफ द कॅट सॉफ्टवेअर. ओके. तुम्ही शिकत असल्या मनकेत तुम्ही स्ವಂತ स्वकलिके तुम्ही केलं सो विशेष होऊन ग्राफिक डिझायनर ह्या एक वृत्ती तुम्ही आಯ್ಕೆ केलं म्हटल्यार मुख्य कारण ह्याच आमचे प्रवीणचंद्र नायक नाही समा त्याचे ಒಟ್ಟು तुमचे श्रम मस्त दिसता सा तुमचा उत्तर बघताना समा लाईक विचार सांगितलं. मधुसूदन तुमचे एक ग्राफिक डिझायनिंग शिक्षणाचं एक पंचांग घातलत फोटोशॉप म्हणून सांगितलं आणि विशेष होऊन तुम्ही प्रवीणचंद्र नायक कलाई हेंते तुम्ही एक नाव काढलं. प्रवीणचंद्र नायक आमच्या प्रतिष्ठानाचं सगळ्या कार्यक्रमाचं एक भाग घेत होते आणि ते ಕೊಡುಗೆ दानी ಕೂಡ होई आणि आमच्या कार्यक्रमाचं पुरा त्यांते एक सेवा तिने देत होते. एक आमचे एक लायक मेंबर होती एक प्रतिष्ठानाची त्या एक सांगू मी इच्छा पावतो ह्या संदर्भात. ते मला मामा होतात आणि आमच्या घरा दो येत असत ते मस्त लग्गी संबंध नाही. ओके समा आता मधुसूदन तुम्ही एक ग्राफिक डिझायनिंग क्षेत्राचं पाय ठेवलं. आता शुरुवेन्सून आद सुरू तुम्ही एक लर्निंग करीत असाव तेंतू कलिके करीत असाव तुमचा हा एक अभिवृद्धी कसा झाला हेंतू. मी चढवून वेबिनार्स त्यापर अटेंड करीत असतो. मी ट्रेनिंग्स त्यापर पार्टिसिपेट करीत होतो. चढवून ग्राफिक डिझायनिंग म्हटल्यार जस्ट एक डिझाईन करायचं ॲप राहत नाही तेंतू ह्युमन सायकोलॉजी अंडरस्टँड करायचे मस्त इम्पॉर्टंट असतं. आता एक डिझाईन करवे तर फर्स्ट आम्ही मनीस कसं थिंक करतात मनसाचे बिहेवियर कसं आहे त्यापुरा लाईक आम्ही लेखून घेऊया. विशेष होऊन भावनात्मक होऊन आम्ही लाईक आम्हाच कळवत कसं भावने या चेंज होत असता त्यापुरा शिकवत तर तसं लाईक ट्रेनिंग अगत्य असतं. त्या ट्रेनिंग मला आमच्या विश्वकोंकणी आणि पूर्णानंद सेवा प्रतिष्ठानाचे कॅम्प अंत गावलेत. तिथ्यात नाही बरी कॅम्प नाही कॅम्प मुग्दाल्यापर्यंत कॉलेज झाल्यापर्यंत व्हॉलेंटिअरिंग करवे येत असताना सो नॅकरांक शिकवायच्या टायमार आम्ही शिकत होतो. सो त्या मला मस्त हेल्प झाले त्या मी आलावडीस करून घेत होतो. आता तुम्ही ग्राफिक डिझायनिंग कोर्स झाल्यापर्यंत तुम्ही एक कामच म्हणून जॉईन झालो थंय एक सुरुवातीचा अनुभव कसा होता. मी ग्राफिक डिझायनिंग होऊन त्यात फील्ड असं सिलेक्ट होताना मला फर्स्ट असं एक टाईप या फील्ड कसं मला कोनो सिनियर्स नाही ते कोनो गाईड करायचे नाही ते या फील्ड ಅಂತ असं सांगू. युजली मेकॅनिकल इंजिनिअरिंग होऊन कोर जॉबस केल्यार आमचे सिनियर्स असतात या जॉब असं असतं आम्हाच गाईड करवत. ಎಂತು ಕಾಯ್ತು ದಾಲೆ ಅಂತಲಾರ ಲೈಕ್ ಆಮಾಸ್ ಕಾಯ್ತಾರೆ एक कॉर्पोरेट लाईफ आणि स्टुडंट लाईफ अस मस्त डिफरन्स असता. मला काही हेल्प झाले ಅಂತಲಾರ मी कॉलेज ಅಂತ असताना फ्रीलान्सिंग करीत होतो. फ्रीलान्सिंग ಅಂತಲಾರ शिकत असताना काम करीत होतो. त्या पॉकेट मनी तसे पुरा गावीत होत्या मला. सो त्या मला क्लायंट सोबत कसं इंटरॅक्ट करायचं मला ते हेल्प झालं. फर्स्ट ऑफिसात जाताना ಮಿಗೆ ಕೆಲವು ಚಾಲೆಂಜಸ್ ಇರುತ್ತೆ ಲೈಕ್ ಪ್ರಿಂಟಿಂಗ್ ಮಿಗೆ त्यांचे स्टँडर्ड्स असतात. जे आमच्या जर्मन कंपनीदಲ್ಲ मिळतं. जर्मन कल्चर आणि इंडियन कल्चर मस्त वेरी होता. सो त्यास आमच्या ಬಗ್ಗೆ ಗೊತ್ತसत नाही आमचे कल्चर कसं असतं ಗೊತ್ತसत नाही. सो ते मला मस्त चॅलेंजेस आले मला ಕೆಲವು एकदा लाईक इश्यूज फेस होत असताना कोणास विचारवेन कळत नाही. ते चढवून मी यूट्यूब आणि हे लाईक रिलायबल होणं असतं. ಮಿಗೆ ಜರ್ಮನ್ಸ್ ಅಂತ ಕಾಲ್ ಕೊರ್ನು ತಸೆತ್ ವಿಚಾರಿತ್ असतो मी ಮಿಗೆ चढवून मीत प्रॉब्लेम आयल्यार मी दोन सॉल्युशन्स शोधत होतो. आता एक ग्राफिक डिझायनर म्हटल्यार त्याच्याला एक हेला पुरे एक कॉम्पिटन्सीज कौशल्य पुरा हव्या होता. कौशल्य ಅಂತಲಾರ चढवून जन काय ते लागतात ಅಂತಲಾರ आमास ड्रॉइंग करवे ग्राफिक डिझायनिंग ಅಂತಲಾರ लेखून घेतात. अर्थ येता सुरुवात ऍक्च्युली सत्य सांगू तर मला ड्रॉइंग करे येत नाही. करेक्ट होऊन एक सर्कल सोडव येत नाही मला. ग्राफिक डिझायनिंग म्हटल्यार खाली चित्र सोडवायचे नाही आम्ही आमचे थॉट्स जनास कसं होतं विज्युअली कसं दाखवतं ಗೊತ್ತಸ್ಲರ್ झालं. तेंतू कौशल्य काय म्हटल्यार एक क्रिएटिव्ह माइंड असवे म्हटल्यार क्रिएटिव्ह होऊन थिंक करवायचे एक असवे. ಮಿಗೆ ಟೂಲ್ಸ್ ಕರೆಕ್ಟ್ ಯೂಸ್ करे ಗೊತ್ತसवे
तिथे. ओके हां हां. आता तुम्ही इथे खंयला पुरा सॉफ्टवेअर तुम्ही यूज करता नाहीतर ಇನ್ನಿತರ ಪರಿಕರ खंयला पुरा तुम्ही ಬಳಸೋತಾವ इथे सॉफ्टवेअर्स अंतल्यार फोटोशॉप हंग एक आसा ते यूज करतो मेनली एडोबी इलुस्ट्रेटर हंग आसा मिगे इन डिझायनिंग एडोबी इन डिझाइन ह्या पुरा पेड कोर्सेस याचे अल्टरनेटिव्ह हवे तर तुम्हाला भायर गावता फ्रीली. सो मी स्टार्ट केले फोटोशॉपांत बिकॉज मी तेदो फोटो एडिटिंग आसून स्टार्ट केलो. त्याच्या पारांत इलुस्ट्रेटर स्टार्ट केला, लोगो डिझायनिंग, पोस्टर्स त्या पुरा इलुस्ट्रेटर स्टार्ट केलो. मिगे इन डिझाइन स्टार्ट केलो, मॅगझिन्स, ब्रोशर्स, मिगे आल्बम त्या पुरा करवा इन डिझाइन स्टार्ट केलो. मिगे दायत मोशन ग्राफिक्स, एनिमेशन त्या पुरा शिकलो. सो एडोबी आफ्टर इफेक्ट्स शिकलो चूरू. मिगे प्रीमियर प्रो. ओके. इथं म्हटलं तुम्हाला प्रिंट मीडिया आणि डिजिटल मीडिया दोनों तुम्हाला कव्हर करू होता. हां होय. नाही हां ओके. आता एक ग्राफिक डिझायनर हवे म्हणल्यार एक औपचारिक शिक्षण पेरताय नी आम्ही ट्युटोरियल होणं स्वकलिके सेल्फ लर्निंग इथे मस्त इम्पॉर्टंट होत आहे. हां औपचारिक शिक्षण असतात बाहेर. डिग्री इन ग्राफिक डिझायनिंग असता, मिगे MBA इन ग्राफिक डिझायनिंग त्या पुरा असता. माझ्या प्रकार तुम्हाला ॲक्च्युली तुम्हाला शिकवा मन असल्यार पैसे खर्च करिनातना इश्यू पुरा असल्यार डिग्री काही नाका ऑनलाईन अंत यूट्यूब अंत तुम्हाला शिकवतो. मी ॲक्च्युली यूट्यूब बघूनच शिकले पुरा. तुम्हाला थरो लाईक एक नेक्स्ट लेवल एज्युकेशन हवे तर ऑनलाईन कोर्सेस असतात. आता तुम्ही स्टुडंट जाल्यार फिनान्शियल एड देऊन पैसे देईनातना शिकवतो कोर्सेरांत नाहीतर लिंक्डइनांत पुरा फ्री कोर्सेस गावतात. तर तुम्हाला करवत एक डिग्री हव्या ग्राफिक डिझायनिंग एक प्रॉपर डिग्री हव्या जाल्यार तुम्हाला करवतो. माझ्या प्रकार ಆಗತಿ नाही. औपचारिक शिक्षण ಆಗತಿ ಆಗತಿ नाही. ओके. सेल्फ लर्निंग ते पेरता. हां. नाही बट त्याला खंयला सोर्सेस आम्ही घेऊया रेफरन्स करूया म्हणून सांगू तर मास गोतासवा. हां गोतासवा. करेक्ट. आम्ही आमचे एक पोर्टफोलिओ एक करेक्ट बिल्ड करून ठेवूया. आम्ही केलेल्या प्रोजेक्ट्स पुरा एक पोर्टफोलिओ नसता. आम्ही पोर्टफोलिओ बिहाइंड संत करू होतो. एक टाईप त्या ग्राफिक डिझायनर्स त्या एक रेझ्युमे असले म्हणजे आम्ही केलं पुरं वर्क केलं असं त्या दाखवायटी एक कडे स्टॉक करून ठेवायचे. ओके. आता नव्या तर क्लायंट अप्रोच करूया नाहीतर आमच्या मॅनेजर्स दाखवूया तर त्या आम्ही दाखवल्यावर या आमच्या वर्क या डिफरंट टाइप्स ऑफ प्रोजेक्टांत आम्ही वर्क केलं सांग दाखवूया होता. ओके. आयत्ता डिजिटल प्रपंचांत ह्या एक ग्राफिक डिझायनिंग किती हे रोल काय पात्र काय आत्ता लाईक तुम्ही आधी बघितल्यार आधी तुम्हाला विज्युअल नाही आता टीव्ही पुरा नाही आधी मोबाईल्स पुरा नाही चड होऊन तुम्हाला ऍडव्हर्टाइजमेंट सांगवायचे पेपर आणता येतं त्या लेटर्स बरोवन देत होते. सो टाइम दायत टाइम इव्हॉल्व होईत असताना डिजिटलाइज होईत असतात आमच्या इंडिया आत्ता. सो इंडियाक नाही वर्ल्ड हो. सो त्यात काय म्हटल्यार जण चड होऊन तुम्हाला वाचू इष्ट करीत नाही डोळ्यांत बघू इष्ट करतात. त्यानंतर आताच्या जनांस काय म्हटल्यार टाइम असत नाही गेल्या मिनके टाइम उन्हे होईत असता. सो तुम्हाला मस्त मेसेज एकच शॉर्ट टाइमार दव्या मिगे लाईक एफेक्टिव्ह होऊन दव्या तर त्यास एक विज्युअल कम्युनिकेशन नसतं ते आम्ही देवा ट्राय करतो. ग्राफिक डिझायनिंग करण्याच्या आता प्रति एक कंपनीत एक ग्राफिक डिझायनर असतो. ओके. सो त्या कंपनीज हवेदल्ला प्रमोट करूते ग्राफिक डिझाईन ಮೂಲಕ ताव करतो नाही. मधुसूदन आता एक ग्राफिक डिझाईन असुनो एक संदेश असात एक मेसेज नाहीतर एक प्रोडक्ट एक प्रोडक्ट एज ब्रँड करू म्हणल्यार कसं एक प्रमोट करू होत. आता एक प्रॉडक्ट तुम्हाला प्रमोट करूया तर आता चढवून टाइम असत नाही जनांचं अंतल्यार आता एक प्रमोट करूया. आता तुम्ही रोड साईड एक ट्रॅव्हल करीत असताना आधी आणि आता कम्पेअर केल्यार आधी तुम्हाला बॅनर्स पुरा चढ दिसत आता दिसत नाही. मी आधी पेपरांत लांब ऍड्स आर्टिकल्स पुरा येतात आता येत नाही. आता त्या किती अंतल्यार एक जनास टाइम असत नाही मी त्याच वाजता एक लाईक अट्रॅक्टिव्ह होऊन लाईक बेग टाइम अंत चढ संदेश देऊया. मी काय करूया ट्राय करतो अंतल्यार त्यात ह्युमन सायकोलॉजी स्टडी करतो. जण कसं एक रिॲक्ट होतात एक प्रॉडक्टवर त्यांचे इमोशन काय त्याच्यावर आम्ही काय ते करतो तर त्या जनांचं केल्या टायपार केल्यावर एक चढ अट्रॅक्ट होता. त्यास एक एलिमेंट्स असतात त्यास प्रिन्सिपल असतात ग्राफिक डिझायनिंग अंत त्या कलर थिअरी नसता. कलर थिअरी अंतल्यार कलर काय ते करता अंतल्यार आमचे मूड चेंज करता. आता तुम्ही रेड कलर दाखवल्यार तुम्ही काय ते लागता या डेंजर. आता ब्लू कलर दाखवल्यार काम ग्रीन कलर दाखवल्यार ग्रोथ. तसेच त्या एलिमेंट्स यूज करून आम्ही त्या हायलाइट करा स्टार्ट लाईक हायलाइट करा ट्राय करतो एक प्रॉडक्ट त्यात प्रिन्सिपल यूज करून आम्ही प्रॉडक्ट प्रमोट करा ट्राय करतो. आता ग्राफिक डिझाईन म्हणून सांगू ते एक दखले
एरिया नाही इथं एक मस्त विशाल असलं एक व्याप्ती असा त्याचं. आता इथे तुम्ही एक ग्राफिक डिझायनर सुमार जण असतात. आता एक सक्सेसफुल ग्राफिक डिझायनर होय म्हणून जाल्यार तेचे एक क्रिएटिविटी आणि ते सृजनशीलते हवे म्हणून सांगतो. तुम्ही प्रति पोटियो ह्या क्रिएटिविटी कसं डेव्हलप करता? हां, आता ग्राफिक डिझायनर सुमार असतो अंतलोने ग्राफिक डिझायनर्स ऑब्वियसली सुमार असत. होय. सो आता एक टूल शिकलेले पेटस ते ग्राफिक डिझायनर होईत नाही. आता एक आणि नाहीतर यूट्यूब बघून शिकवे सांगितलं केला काय ते करतात यूट्यूब बंद केले तर कॉपी करून मी ग्राफिक डिझायनर सांगतात ते सक्सेस होईत नाही. आता नवे नवे AI टूल्स पुरा आयले असत त्या AI टूल्स त्यांना खाऊन सोडतात. आम्ही काय करतो म्हटल्यार AI टूल्स शिकतो प्लस बदल जणांचे लाईक ट्युटोरियल्स पुरा बघतो ऑब्वियसली मी आम्ही शिकतो नवे नवे ट्राय करीत असतो. एक पोस्टर करवे म्हटल्यार 1 घंटे होईत नाही 1 दीस हवे होता आम्हाला. एक 100 त्याचे सॅम्पल्स आम्ही काढतो त्यांतू केले तरी एक पिक करतो. मधुसूदन आता तुम्ही ग्राफिक डिझायनरवर सुमार प्रोजेक्ट केलं सो तुम्हाला एक इष्ट जाल्लें एक प्रोजेक्ट खयला आणि कितें? आमच्या ऑफिसात एक मी जॉईन होताना एक आमच्या प्रॉडक्ट प्रमोट करत होते मला तेव्हा फर्स्ट टाइम एक कंपनीचे फुल रेस्पॉन्सिबिलिटी मला दिली. सो मला तेव्हा आयडिया नाही ते लाईक बदल इंडस्ट्रींत बदल इमोशन्स मॅटर होता भावने मॅटर होता. आता वुडवर्किंग इंडस्ट्री सांग तोरले मिशीन्स करायचे ॲडव्हर्टाइजमेंट चेंज असता चॉकलेट प्रमोट करायचे तर एक विधान चेंज असता आयटम इंगड असता मिगे त्या यूज करायच्या जनो चेंज असतात. आता मशीन काय ते यूज करतात मशीनिंग कराय त्या असे असतं त्यांचे. आता मशीन एक चेडवान हातान घेऊन दाखवायचे आगियांक सांगायचे सामावित नाही. त्यात चॉकलेट तोरले इंडस्ट्रींत मशीनान ब्लेडाचे ॲडजस्ट व्हायचे त्या दाखवायचे सामावित नाही. त्या मला ಗೊತ್ತಲ್ಲ नाही तर त्याच मी तोरला एक मशीन घेऊन एक रानान तोन लाईक एक लाईक मॅनिप्युलेशन सांगतो आम्ही त्याचं VFX पुरा घालून एक ऍड केला होता त्या रिजेक्ट झाल्या आमच्या जर्मन टीम असून. तेव्हा मी काय केलं त्या मशीन काढून ते गणपती तोरलं होतं त्या आमच्या ऑफिसात मस्त फेमस झाला. तर पुरांच्या सीटांत गेल्यावर त्या एक फोटो असतात त्या माझे पर्सनल फेवरेट हो त्या माझ्या सीटांत तोरला एक फ्रेम घालून ठेवलं असं त्या एक फेवरेट. ओके तसं तुम्हाला आणि एक सेकंड प्रियॉरिटी द्यायचं म्हणता खयला आयटम तुम्हाला इष्ट जाल्ला? आणि एक माझ्या ऑफिसाचेच केलं होतं एक ब्रँडिंग चढवून हब्बा हरिदिना युगादी नाहीतर दीपावली ह्या पुरा करीत असतं. तेव्हा आमचे मिशीन आणि त्या एक हब्बा एक कोलॅब करून जनांस एक मेसेज द्यायचे मी करीत असतो. लास्ट टाइम मकर संक्रांतीस एक केलं होतं. सो तेव्हा आम्ही आमचे एक मिशीन आणि त्या मोसारू आणि कब्बू त्या पुरा एक करून अलंकार करून केलं होतं ते एक इष्ट असा. आणि एक सांगायचं तर माझ्यात बाईक घेऊन बाईकाचे एक ऍड केलं होतं म्हटल्यार एडिट केलं होतं त्या आता माझे मस्त फेवरेट त्या माझे डीप इन तो असा पुरा कडव त्यात तसं होतं. आता तुम्ही इतक्या पुरा प्रोजेक्ट केलं सो नाही तुम्हाला खयल्या रीते ते एक एप्रिसिएशन प्रशंसे ಮೆಚ್ಚುಗೆ तुम्हाला गवन आसा? आम्ही मला ಮೆಚ್ಚುಗೆ म्हटल्यार माझे लाईक जॉईन ऑफिसात जॉईन होतानाच माझे मॅनेजर्स एक्सपेक्ट नाही तर मी फ्रेशर जाल्ल्यान मी त्या टायमार तिने माझे लागी तिथे एक्सपेक्ट करीत नाही ते तिने मी केले डिझाईन केदो चेड अप्रूव्ह देत नाही ते दाय टाइम दायत त्यासो लाईक त्यांच्या मॅनेजर त्यांस पुगरं स्टार्ट केल्यापर्यंत प्रति एक प्रोजेक्ट असो मला एक होगालिके गाव येतं ती मला प्रेझेंट पुरे देते कॉम्प्लिमेंटरी गिफ्ट्स तसं पुरे देत असत त्यात एक लाईक मला मोटिवेट करीत आणि को लाईक करूया तसं करूया मी गे बाहेर जनवत असत एक डिझाईन केल्या पेट असं या लायक असा तसं पुरं सांगितले मी गे चढ आमास काही खुशी व्हायचे म्हटल्यार आम्ही एक प्रोजेक्ट करून एक क्लायंट असं देताना चढ रिवर्क केलं नाही तर आमास खुशी नॉर्मल येऊन एक डिजिटल ऍड करताना आमास असले थॉट्स त्यांस असले थॉट्स अलाइन होत नाही पक्का चढ रिटेक करेक्शन्स एक प्रोजेक्टवर मस्त करेक्शन्स असतात एकदा काय होतं म्हटल्यार फर्स्ट मी करून दिलं पेटच ते अप्रूव्ह होऊन सोडतात त्यात आमास एक तोरले अचिव्हमेंट ओके ते एक्सेप्ट करतात फास्ट समा तुम्हाला सेल्फ मोटिवेशन थंय इन्फ्लुएन्स होता नाही. ओके आता तुमचे एक मार्केटिंग फील्ड आसा तुम्ही एक मार्केटिंग एक्झिक्युटिव्ह होय नाही. आता ह्या मार्केटिंग फील्ड आसा ह्या एक ग्राफिक डिझायनिंग कसा एक इन्फ्लुएन्स जाला आसा? आता मार्केटिंग अंत दोन टाईप असा एक ट्रेडिशनल मार्केटिंग आणि एक डिजिटल मार्केटिंग असा. आता दाय टाइम दायत डिजिटल मार्केटिंग मस्त फेमस होत असता. डिजिटल मार्केटिंग सोशल मीडिया मार्केटिंग ॲड रनिंग नाहीतर लाईक
डीलर्स अँड त्या पुरे येत असतं डिजिटल मार्केटिंग ಅಂತ आम्ही नॉर्मल एक मार्केटिंग गाय काय करतो तर तो एक नॉर्मल लोकल स्कूल ಅಂತ MBA करतो नाहीतर केले तर एक MBA इन मार्केटिंग करतो आणि मार्केटिंग फील्डास येतो त्याला ग्राफिक डिझायनिंगाचे आयडिया असत नाही त्याचे टूल्सच्या ಬಗ್ಗೆ काही ಗೊತ್ತत असत नाही आम्हाच काय होतं तर आम्ही 2 पार्ट बघून असतो एक ग्राफिक डिझायनिंग कसं करायचं ಗೊತ್ತ असं मी मार्केटिंग मतलब एक मेसेज जनास कसं तलपोवचे ಅಂತ ಗೊತ್ತ असं तसं मिळतं आम्हाच कसं हवंय काय तर हवंय तर आम्ही ते डिझाईन करू होतो आता आम्हास एक पेनाची ऍड देऊया आता एक ऐश्वर्या रायने एक पेन धरून बरोबर तर आम्ही एक इमेज अंत दाडूया त्या आम्ही बदल ग्राफिक डिझाईन क्लायंटच द्यायचे तर त्याला एक्सप्लेन करत अर्थ येत नाही आम्ही एक सांगतो आम्ही ऐश्वर्या राय सांगतो तर दीपिका पाडुकोने घालतो तर ते होत नाही लढाई होता पेमेंट इश्यू त्यापर्यंत आम्ही तर काय करतो मला काय ते लाईक इझी होता अंतलं मी काय ते हवंय मी काय ते लिखतो ते मी ते डिलिव्हरी करतो तर एक मस्त हेल्प झालं आम्हाला होय होय तुम्ही मार्केटिंग एक्झिक्युटिव्ह होई आणि ग्राफिक डिझायनर होई त्यांना मी त्या नಡುವೆ एक गॅप नाही त्या तुम्ही फिल करता एक टाईप 2 रोल मी प्ले करीत होय ऑटो प्ले करीत असं त्या ऍक्च्युली कंपनीचं मस्त लाभ असं कोण गावत नाही ओके समा आता तुम्ही ग्राफिक डिझायनिंग ಅಂತ ಸುಮಾರು शिकलस हो एवढेल सुरू त्यांतु पर्टिक्युलरली एक खैले एक आयटम नाहीतर एक ग्राफिक विन्यास तुम्ही एक एन्जॉय करतो म्हणून सांगत म्हणताला खैला ग्राफिक डिझायनिंग ಅಂತ शिकल्या मिंकेत मस्त फील्ड्स असत किती शिकल्यारो पिरत नाही चढ ऑन मी मला इष्ट ಅಂತल्यार ब्रँडिंग अँड ॲडव्हर्टाइजमेंटिंग ಅಂತ चढ लाईक मला लाईक असा तसंग मी तुम्ही काली तिथ्यात लाईक तिथ्यात एक कॉर्नर ऑन असत नाही त्या एक फील्ड असं आता चढ ऑन जण काय करतात म्हटल्यार ग्राफिक डिझायनिंग नंतर काय ते तर एक बदल फील्ड अंत मी आता एक लाईक आर्ट मी आर्टिस्ट मी काल आर्टच करतो मला बदल फील्ड रिलेट होत नाही सांगतात सो तसं असल्यावर ते जण ग्रो होत नाही माझ्या मनात मी काय ते केलं सांगल्यार काय ते पुरं शिकव होता माझ्या फील्डास केल्या पुरा हेल्पफुल होता आता ग्राफिक डिझायनिंग मार्केटिंग काम करतो सांगल्यार ऍक्च्युअल ते यूज नाही बदल जणांच्या महिन्यात बट ऍक्च्युअली त्या माझ्या फ्युचरस यूज असता तसं जाल्यार मी माझ्या स्किल लाईक इम्प्रूव्ह होता बदल जण माझे काम बघताना ते लागतात हो सांगणं एक ॲप्रिशिएशन होता तसं जाल्यार मी तेंत मला मस्त इष्ट अंतल्यार ब्रँडिंग अँड ॲडव्हर्टाइजिंगमेंट किती इष्ट अंतल्यार एक कंपनीस मला जनांस कसं तालपू होतो मी एक कंपनीच्या लाईक काय ते सांगतात ऑब्जेक्टिव्ह उद्देश नाहीतर एक कंपनीचे रीच चढ कराव्या लाईक त्यास काय ते प्रकार होतो एक टाईप ब्रेन स्टॉर्मिंग करणं ट्रायल अँड एरर करवायचे आहे नाहीतर बदल विधान अलावाडिसून घेऊन त्या एक कंपनीच्या इमेज पुरा चढ जनास पावायचे आहे तिने बोलायचे मी लाईक एक कोको कोला तर जरा ब्रँड ते कसं ब्रँडिंग करतात त्यांचे मी फॉलो करतो ते आमच्या कंपनीला ॲडवाइसून घेतो ते एक टाईप लाईक असतं काम ओके तुम्ही बद्दल ते एक्झाम्पल्स घेऊन तुम्ही अप्लाय करू बघित असता नाही आणि तुम्ही असे एक सेल्फ फोन क्रिएट करता आता एक ग्राफिक डिझाईन इफेक्टिव्ह म्हणून सांगत म्हणताल्यार कसं ग्राफिक डिझायनिंग इफेक्टिव्ह सांगायचे तर आता एक तुम्ही युजली येऊन एक पोस्टर नाहीतर काय तर एक लोगो मिनी बघा किती सिम्पल असतं त्या लाईक एलिमेंट तिथं मॅटर होता आता तुम्ही आता मार्गावर जाताना आम्हाच काय ते डिफरन्स होता म्हटलं आम्ही मार्गावर जाताना बॅनर्स नाहीतर कोणाचे तरी पोस्टर्स पर बघित असतो त्या बघताना असं फुल कोप येतो या काय असं केलं नसतं या फॉन्ट काय त्या घातलं नसतं या काय असं केलं नसतं फुल कोप येतो बघताना केला बघताना फुल खुशी होता एक टाईप पाण्यात पडल्याने फील होता कूल होता आता तुम्ही आता आय एम जयलक्ष्मी सारीच्या ॲड बघतलो असो आधीला पोस्टर आणि आता पोस्टर बघा मी आध येत तसं बघतलो आय एम जयलक्ष्मी की मस्त सिंपल कर स्टार्ट केलं असतं आणि ट्रेंड्स काय तर होत असताना दल्ला इथं डिझाईन किती सिंपल होतं तिथं या आश्चर्य नाही लास्ट असं एक डिझाईन काल 1-2 लाईन आणतं मुद्दा तिथं तू मेसेज पावायचे तसं होत असतं तर एक डिझाईन सरळ सिंपल होऊन असल्यार तर त्या एक रिचेबल म्हणून तुम्ही मेन अंतल्यार डिझाईन एक सिंपल होऊन असुवे नीट होऊन असुवे उन्या एलिमेंटांत उन्या कलरांत जनास त्या एक मेसेज दाव्याचे मी करूया तिथं हवं तर आम्ही कलर थिअरी टायपोग्राफी म्हणजे बेसिक एलिमेंट्स ऑफ ग्राफिक डिझायनिंग या 3 शिकूया करेक्ट फंडामेंटल्स आम्ही अलावडेसून घेऊया ओके लाईक विचार सांगितलं आणि हा एक मस्त पंचांग अलवत म्हणजे एक हवं विचार ह्या क्षेत्राचं एक टाईप घरास एक फाउंडेशन असलं म्हणजे होय लाईक विचार सांगितलं आता ग्राफिक डिझायनिंग असून आमचे सामाजिक आणि सांस्कृतिक बदलावणे साध्य आहे हां आता तुम्ही आदिल्या पोस्टर्स नाही तर आदिल्या ॲपवर बघितलं एक रेट्रॉंग सांगतो आम्ही आदिल्या पिक्चरच्या एक काय त्या
नाव पुरा डिस्प्ले वचे बघितल्यार पिक्चरांत हय. कशें येता ते एक टायप विचित्र बदल शेप या एक तेद्वाचे एक मेंटॅलिटी बदलत होते तेद्वांचे एक कल्चर बदलत होते. आता तुम्ही पोस्टर्स नाहीतर एक मॅगझिन बघितल्यार त्याचे एक लेआउट चेंज येत असता, त्याचे एक डिझाईन चेंज असता. आम्ही आमचे काय ते होता म्हटल्यार आम्ही आता नवे ट्रेंड एक 100 जन जायत असतात तेंतू एकलो बदलत म्हण एक ड्रेस घालून असतो. पुराणे लागतात नॉर्मल आमचे लँग्वेजन सांगायचं चापरी आणतो त्यांस पुरा म्हटल्यार आम्ही काय ते करतो म्हटल्यार ते ट्रेंड बघतो. ओके नेक्स्ट या ट्रेंड येत असा. आता एक तुम्ही अंब्रेला तर बघतो आधी नॉर्मल अंब्रेला लांब अंब्रेला यूज करीत आधी त्याच्यापर्यंत शॉर्ट आयला 3 फोल्ड आयला आता ಮತ್ತೆ लाँग झाला नेक्स्ट ಮತ್ತೆ चेंज होत असतात. सो आमच्या एंत फील्डांत काय म्हटल्यार आम्ही त्या पुरा बघतो ऑब्झर्व करतो. नेक्स्ट आम्ही त्या ट्रेंड आमचे डिझायनर्स एलॅबोरेशन घेतो. त्याच्यान मी आमचे डिझाईन बघतो आत्ता ट्रेंड काय ते चलत असा केले ट्रेंड येत तसा ते आम्ही सांगतो. ओके लायक विचार सांगितलं. ओके आता तुमचे एक वैयक्तिक होणं आणि तुम्ही एक फुडल्या जीवनांत भविष्याच्या जीवनांत तुम्ही एक आलोचना करून ठेवल्या उद्देश खयला परा माझे फ्युचर गोल अंतल्यार आता नॉर्मली होना मातसो मला आता तितल्या नॉलेज नाही असा फ्युचरांत केले ट्रेंड्स येता फ्युचरांत केल्या मेंटॅलिटीचे जीवन येता कसे आमचे मनशाचे सायकोलॉजिकल चेंजेस येता त्या प्रमाणे मला आता आयडिया नाही असा. माझे फ्युचरांत काय तर होता होईसव्यांक अशा सांगतल्यार आता आधीच मला लायक त्या कलस हव्या कैला पुरा चेंजेस येत एक टाईप का सांगतल्यार मी ते एक ट्रेंड स्टार्ट करायचे मी तसे लायक तिथे एक डेव्हलप होईसो आम्ही माझे सेल्फ मी मला अनेको शिकवायचे मस्त असा. फ्युचरांत एक मी ते माझ्या अंडर एक 4-5 जन ग्राफिक डिझायनर्स एक एज्युकेट करवायचे म्हणजे एक पोझिशन A7 मला एक अशा असता. ओके लायक एक उद्देश तुम्ही जीवनात होऊन घेतलं सो आता तुम्ही ह्या एक क्षेत्र असं आयलं सो आणि मस्त तुम्ही डेव्हलप झालं सो अभिवृद्धी झालं सो आता हा विचार घेताना तुमच्या कुटुंब सदस्यांचे कॉन्ट्रीब्युशन त्यांचे प्रोत्साह कसे होते. माझ्या फॅमिली अंतल्यार मस्त आधी दर्शन एक मस्त बंगायला फॅमिली माझे अज्जा नारायण प्रभू सांगून ते आधी देखले थॉट पुरा बघितले ते तर आमच्या घरा डेली पूजा होता. सकाळी एक पूजा सांजे एक पूजा होता त्या आधी दर्शन चलत आयलं असं किती बंगायला किती आदल्यावर चलत आयलं त्याच्या पर्यंत माझे आप्पा शांतारामा प्रभू ते कंटिन्यू करीत असत पूजा ते थॉट बघून घेत असत. मी माझ्या अम्मा शशिकला प्रभून ते बिंदू काम करीत असत. तसं फिनान्शियल होऊन गेल्यार चड एक मला सपोर्ट नाही सपोर्ट असा देलेंसच सपोर्ट बट तिथे एक बला नाही. माझे चिक्काप्पा ते तसेच मटण धावून पौरोहित्य शिकवून ते त्यांचे जीवन आहे करीत असत. मी फॅमिलीसून काय ते एक मला खुशी जाल्यानंतर मी काय ते हवे तर आता मला एक लॅपटॉप हव्यांतलो ते कसं तरी करून लोन करून मला लॅपटॉप घेऊन दिले ते मी कसं यूज केलो ते त्यांच हेल्प झालं. मी मला कॉलेज होत असत निट्टे हव्यांतलो निट्ट्यास फीस बांधायची ते शक्ती नाही आमच्या घरा तर माझ्या अप्पांनी हॉस्टेलांत रोल होतो फीजांचे हॉस्टेलाचे फीज होत्या माझं निट्ट्यांत तर माझ्या अप्पा अम्मांनी तू काही मांडे बेचे कर नका आम्ही बघून घेतो सांग तू दा सांगून मला धाडल्यान मला एक खुशी अंतल्यार तिने केल्या परिश्रमास तिने के आयल्ल्या भंगास मी त्यांस एक लायक उत्तर द्यायला असा आणि एको त्यांस लायक बघून घेऊया तिथेच मला असवायचे तुम्हाला एक समाधान असा नाही तिने कष्ट येऊन तुम्हाला शिकवलं असं तुम्ही एक लायक पोझिशन असं तुम्ही आज आयला असो आणि को तुम्ही बळव्या असा म्हणून सांगत करेक्ट. आता आमच्या समाजात युवा नायकरांच एक ग्राफिक डिझायनर ಬಗ್ಗೆ ह्या क्षेत्राचे ಬಗ್ಗೆ काय ते सांगू इच्छा पावतो. ग्राफिक डिझायनिंग अंतल्यार मी कित्याक ग्राफिक डिझायनिंग चूज केलं अंतल्यार मला ग्राफिक डिझायनिंग फील्ड अंतल्यार मस्त इष्ट होता. मी ग्राफिक डिझायनिंग काम करीत मी एन्जॉय करीत असा. आता नॉर्मल होऊन चढ होऊन नायकरा काय करतात अंतल्यार आता एक IT मेकॅनिकल नाहीतर ENC इलेक्ट्रॉनिक अँड कम्युनिकेशन चूज करतात आणि चड सॅलरी गावतांक तेंतू तो इष्ट नाही तर त्या काम करीत असतात. आता मी माझे एक सजेशन काय म्हटल्यार तुम्हाला खयल्या फील्ड इष्ट असा तुम्हाला खयल्या काम इष्ट असा त्या काम तुम्ही तुमचे फेवरेट पार्ट तुम्ही लाईक फाइंड आउट करवा त्याच्यावर आता तेंतो एक काय तरी पैसे करवा होता नाहीतर तेंतो एक लाईक अर्निंग्स असता म्हटल्यार त्या इम्प्रूव्ह करीत आहे. माझे स्टार्ट झाला फोटोशॉपान मी एक फोटो एडिटिंग करायचे त्याच्या पर्यंत करीत कल्ल्या एंतो एक फ्युचर असा एंतो नेक्स्ट ट्रेंड येत असता या कन्वर्ट होता
ಎಂತೋ ಪೈಸೆ ಕರೋತಂಗೆ सांगले बेटा मी फ्रीलान्सिंग करे स्टार्ट केला तसे करीत करीत मी काय केलं याच्यावर एक जॉब होता मार्केट अंत मग सांग मी मेकॅनिकल अंत जॉब झाल्यावर या फील्ड असायला किती अंतल्यार ಏನು तुम्ही एन्जॉय करतो सा तेंतु डिफरन्स काय अंतल्यार तुम्ही पैसेसाठी संबळासाठी काम केल्यार चड ग्रो होत नाही तुम्हाला चड शिकवायचे इंटरेस्ट असत नाही एक मी केद्दा बघितल्यार त्या काम चड जालें स्ट्रेस मागे तुम्हाला फ्री असत नाही केद्दा बघितल्यार मागे तुम्हाला इंटरेस्ट बदल असता काम बदल करता ते अलाइन होत नाही ग्रो होत नाही तुम्हाला आता दोन्ही अलाइन जाल्यार तुम्हाला तुमच्या लाईक फ्री टायमार त्याच्या ಬಗ್ಗೆ थिंक करीत असतो वर्क करताना ते इम्प्लिमेंट करे इझी होता मग त्यानं बदल जेव्हा सांगव तसंच आता बदल इंटरव्ह्यू देताना तसंच तुम्ही मस्त रिसर्च केल्यान मिळत तुम्ही लाईक मस्त ग्रो हेल्प होता मी काय ते आता युवा जनांना सांगायचं तर तुम्ही तुमच्या ॲक्च्युअल इंटरेस्टवर द्या मी गे तुम्हाला मस्त पैसे देऊन MBA करायचे या करायच्या त्या पुरा तुम्हाला ॲक्च्युअल अगत्य असल्यावर मानतर करा आता लोन घेऊन आता MBA करतात 40 lakhs लाईक मी तर MBA करवांक लेखलो होतो मी माझ्या मॅनेजरला की पुरा विचारलं तिने सांगितलं ना तुझे एंड गोल काय ते विचारले सपोज मी माझे ओन बिझनेस करायचे तर डिग्री आवश्यकता नाही डिग्री किती आवश्यकता असा म्हटल्यार आता एक फील्ड असा आता IT फील्ड अंत तेंतु मस्त ऑपॉर्च्युनिटीज नाही आता चढ म्हटल्यार मस्त इंजिनियर्स असत मस्त IT असत तिने सिलेक्ट करताना काय करतात म्हटल्यार डिग्री बघतात किती म्हटल्यार त्यांचं रेझ्युमेंत बदल गावीत नाही त्यांचे स्किल सेट आता तुमच्या लागी मस्त स्किल्स असत डिग्री एक इंजिनियरिंग असा प्रोजेक्ट्स मस्त केलं असो ऑब्वियसली त्या प्रोजेक्टवर चूज करतात आता कॉर्पोरेट वर्ल्डात कसं म्हटल्यार त्यांना आवेदनला मी ज्यांना चूज करायचं आता तू एक शिकलंस तर त्या सावेदला तू प्रोजेक्ट मस्त केलं असं मस्त एक्सपिरियन्स असा तर तुम्हाला तर चूज करतात रादर दॅन तुम्ही त्या डिग्री असल्यानं तसं दल्ल्यान मिळतं तुम्हाला सावेदल्ले फील्ड तुम्ही चूज करा आता ग्राफिक डिझायनिंग आणतो तसं आहे तुम्ही आता कोणतरी ग्राफिक डिझायनिंग हवं ग्राफिक डिझाईन नंतर आता कोणतरी MBA इन मार्केटिंग करीत असो त्याच माझे सजेशन काय म्हटल्यार प्लीज तुम्ही ग्राफिक डिझायनिंग शिका की त्यानंतर तुम्हाला फ्युचरच मस्त यूज होता आता एक कंपनीज गेल्यार तुम्ही ग्राफिक डिझायनिंग ॲड रन करेक क्लायंटच सोदीत जावन त्यांस सेपरेट पैसे द्यावे आता ग्राफिक डिझायनिंग म्हटल्यार उण्यास काय येत नाही तुम्हाला एक ॲड कॅम्पेन रन करव्या तर त्यांस मस्त पैसे द्यावे होते 1 लाख चिप्र पैसे द्यावे असतात त्यांचं त्याच्यानिमित्त तुम्ही तर शिकल्यार त्या कंपनीसो तुम्ही लाभ करतो त्यानंतर तुमच्या फ्री टायमार बदल जनां लक्षण पैसे गवतो फ्रीलान्सिंग करवतो तुमचे एक ह्या ग्राफिक डिझायनर क्षेत्रांत तुम्ही मस्त अभिवृद्धी होईत असो आणि तुम्ही पुढे तुमचे एक उद्देश तुम्ही थोन घेतलं असो ह्या तुमचे एक उद्देश गुरी तुम्ही कसले आलोचन केलं असो मनांत आसा ह्या पुरा यशस्वी होऊन नेरवरून ते म्हणून सांगून श्री पूर्णानंद सेवा प्रतिष्ठान असं आम्ही तुम्हाला द्यावा लागी मागतो असा देव बरं करून ते म्हणून विचारून घेता थँक्यू या एक ग्राफिक डिझायनिंग फील्ड सेलेक्ट करून माले इथे हाडवून जनांस पुरा मेसेज पावायचे मिंके माले की अवकाश करून दिले श्री विश्व कोंकणी केंद्र श्री पूर्णानंद सेवा प्रतिष्ठान आणि प्रतिबिंबा तांडा या सगळ्यांचो माझे एक तोरले थँक्यू सो मच फॉर द ऑपॉर्च्युनिटी देव तुम्हाला बरं करून दे म्हणून सांगितलं ह्या कार्यक्रम वीक्षण केल्या तुम्हासो धन्यवाद आणि देव बरं करून दे म्हणून सांगून सर्वे जना सुखिनो भवंतु.